हाय फ्रेंड्स, मी किरण. स्वाद बिट्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लावर आणि बटाटापासून अगदी आगळी वेगळी आणि खूपच सुंदर टेस्टी अशी भाजी. मी इथे गॅसवर एक कुकर ठेवला आहे. त्यात 3 पळ्या म्हणजेच 3 टेबलस्पून तेल टाकलं आहे. अर्धा चमचा राई टाकून घेते. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 1.5 ते 2 चमचे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून तयार केलेली पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि एका मोठ्या आकाराच्या टोमॅटोची तयार केलेली प्युरी. हे छान आता एकत्रित करून घेते. हे तोपर्यंत एकत्र करायचं आहे जोपर्यंत तेल आणि हे मसाले वेगळे होत नाही. मसाल्यांपासून तेल सुटायला लागलं आहे. आता मी इथे 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकते. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. हिच्याने कलरही छान येईल भाजीला. त्यानंतर अर्धा चमचा रोजच्या वापरातील गरम मसाला. सगळे एकत्रित करून घेऊया. मोठ्या मोठ्या आकारात फ्लावर आणि बटाटा चिरून घेतला आहे. बटाट्याचं साल काढून घेतलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मी ते टाकून व्यवस्थित एकत्रित करून घेते. तुम्ही बघू शकतात, खूपच सुंदर अशी दिसते भाजी. यात मी आता अर्धा ग्लास एवढं पाणी टाकते. सुरुवातीला लागलं तर पुन्हा टाकू. एकदम पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर 1 चमचा इतपत मीठ टाकले. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. पाणी थोडं कमी वाटतंय. मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकते. म्हणजे पूर्ण भाजीत 1 ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. याला एक छान उकळी येऊ दिली. आता मी कुकरचं झाकण लावून 1 ते 2 शिट्या घेऊन घेते. एक शिटी झाल्यानंतर मी पूर्ण वाफ निघू दिली आणि त्यानंतर कुकर उघडला आहे. भाजी अजूनही खूप गरम आहे, त्यामुळे सुरीच्या साहाय्याने चेक करते. अगदी सुंदर अशी भाजी शिजून झाली आपली, छान मऊ. आता मी यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा पावभाजी मसाला टाकते. पावभाजी मसाला घरात नसेल तर तुम्ही रोजच्या वापरातील गरम मसाला अर्धा चमचा आणखी वाढवून घ्या, तरी भाजी तेवढी सुंदर लागते. आणि या रवळीच्या साहाय्याने मी भाजीला फेटून घेते. तुमच्याकडे हे नसेल तर पावभाजी दाबायची पळी असते, तिच्याने तुम्ही तिला स्मॅश करून घेऊ शकतात. अशा प्रकारे भाजी तयार होणार आहे आपली. मी पुन्हा गॅस चालू करून मंद आचेवर भाजी पुन्हा अर्धा ते 1 मिनिट शिजवून घेत आहे. इथे 1 चमचा एवढा बटरचा तुकडा टाकला आहे. बटरने एक छान शाईन पण येईल भाजीला आणि एक छान अशी चवही लागेल. तुम्ही बघू शकतात, भाजीची कन्सिस्टन्सी अगदी सुंदर अशी आहे. पावभाजी इतक्या भाज्या नसतानाही पावभाजीपेक्षाही सुंदर अशी भाजी आपण तयार केली, अगदी 2च भाजी वापरून. पुन्हा डेकोरेशनसाठी थोडंसं बटर आणि कोथिंबीरने गार्निश करते. हे बिलकुल ऑप्शनल आहे. अशा पद्धतीने भाजी घरी नक्की ट्राय करा. कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.